हरिओम, मी जनावीरा गायकवाड, उपासना केंद्र नालासोपारा पूर्व. 2001 पासून खऱ्या अर्थाने माझे मिस्टर जात होते, त्यांनी म्हणजे ते अगदी बापूमुळे 2001 पासूनच झाले होते. मी त्यांच्याबरोबर जात होती पण माझं मन कुठेतरी लागत नव्हतं. मला बापूंविषयी थोडं कुठे म्हणजे असं देव हा म्हणजे हेच मला काही पटत नव्हतं, कारण माझ्या त्यांना मला गणपती कृष्णा हे देव बसलेले होते, त्यामुळे मला काय असं ते वाटत नव्हतं. पण मी त्यांच्याबरोबर जायचे म्हणजे मला उपासना केंद्रात जे सत्संग व्हायचा तो मला फार म्हणजे फारच आवडायचा. अगदी मी त्याच्यामध्ये थोडंफार मला जे काही यायचं ते पण मी बोललेले आहे. तर मी आधी म्हणजे मुलगी माझी मोठी मुलगी मला 1999 झाली, तर ते तोपर्यंत मी शिरोडकर उपासना केंद्रामध्ये जायचे, तेव्हा मी मुंबईला राहत होती. त्यानंतर 2004 मला छोटी मुलगी झाली. मग दोघींना घेऊन जाता आलं नाही, कारण आम्ही अर्थरोड नाक्याला राहायचो, मग ते खूप लांब पडू लागलं. तर मग मी उपासना केंद्रातून माहिती काढली की इथे जवळपास कुठलं उपासना केंद्र आहे का, तर ते सात रस्त्याला अर्थरोड जेलच्या बाजूलाच एक हनुमंताचं मंदिर होतं, तेथे एक शेड होता आणि त्या शेडच्या समोर एक मैदान होतं बऱ्यापैकी, तर तिथे भरपूर भक्त बसायचे अशी जागा तिथे होती. तर तिथे मी जाऊ लागली तर माझ्याबरोबर माझे मोठ्या दिराची मुलगी पण माझ्याबरोबर यायची, माझ्या दोन मुली, असं आम्ही चौघी जायचो. तर कालांतराने काय झालं की आषाढ महिना चालू झाला, पाऊस खूप चालू झाला, पण मला आपलं म्हणजे आवडायचं त्यामुळे मी जायचीच जायचे. तर तिथे त्या शेडमध्ये नंतर बघताना जागाच होत नव्हती पाऊस आल्यामुळे. तर तिथे त्या सात रस्ता उपासना केंद्राने दगडी जाळीच्या तिथे लक्ष्मी हॉल भाड्याने घेतला आणि उपासना केंद्रात तिकडे नेली. तर मला हे आधी समजलं, आदल्या शनिवारी समजलेलं. तर मी म्हटलं आपण जाऊया विचारत. तर मी सात रस्त्याने विचारत त्या हॉलजवळ गेले, पण जाता मध्येच इतका जोरात पाऊस आला आणि पाऊस उघडला होता, त्यामुळे मी एकच जेमतेम छत्री नेलेली. तर त्या एका छत्रीमधून आम्ही चौघी पण एवढ्या भिजलो की खूपच म्हणजे की माझी 1.5 वर्षाची मुलगी होती, तिचं पण डोकं वगैरे ओलं पूर्ण झालं. तरी पण आम्ही उपासनेला गेलो आणि उपासना तिथे केली. पण मी तिथेच बापूंना म्हटलं, बापू खूपच पाऊस आहे, पाऊस पडतोय आणि मुलगी छोटी आहे, तिचं डोकं वगैरे भिजले उगच म्हणजे रिस्क नको पुढे काय व्हायला, म्हणून बापू मी आता काही येणार नाही, असं मी तिथे बापूंना बोलली. आणि मी उपासनेला शनिवारची जाणं मी बंद केलं. श्रावण महिन्यातला गुरुवार होता, गुरुवारची पहाटे मी झोपलेलीच होती. तर पहाटे मला एक स्वप्न पडलं, तर स्वप्नामध्ये म्हणजे पुरुषाच्या आवाजात मला सांगितलं, ए काय थांबलीस तू, तुझ्या समोर उपासना आली तरी तू अजून उपासनेला गेली नाहीस. तेव्हा मला कळलं नव्हतं, कारण मी तेव्हा बापूंचा आवाज ऐकलंच नव्हता. पण जी मी आता प्रवचन ऐकते, बापूंचा आवाज ऐकते, त्यामुळे मला अगदी म्हणजे मी 100% सांगते तो बापूंचाच आवाज होता. आणि मला त्यावेळी पण समजलं होतं की हे मला बापूंनीच सांगितलं आहे आणि माझी खात्री पडली. तर मी लगेच माझ्या मिस्टरांना उठवलं, म्हटलं अहो मला असं असं स्वप्न पडले. तर मला हे म्हटले, नाही मग तू शनिवारी जाच आणि बघ, जाऊन बघ. आणि मग शुक्रवारचा मधला दिवस गेला, शनिवारी मी नेहमीप्रमाणे माझ्या मुलींना घेऊन मी तिथे गेली. तर नेमकी उपासना केंद्राच्या लक्ष्मी हॉलच्या तिथून त्या अर्थरोड जेलच्या बाजूला हनुमान मंदिराच्या तिथे ती उपासना आलेली होती. आणि मग माझा मात्र जो माझा बापूंवर विश्वास नव्हता तो विश्वास माझा एकदम दृढ झाला. श्रीराम अभद्य नाथ संविध नाथ संविध नाथ संविध.